कसं आहे वाटतंय? कुठे नेत आहे आपण हे आपल्याला 1 तासात देतील तर मी 1 दिवसात देईल तुम्हाला. एवढा मोठा आहे बघ. आता इथे बघा कसं दिसतंय आणि फोटोमध्ये काजल हात काढ. हे त्यानं झूम. ती पांढरी आहे ना? हा, म्हणून त्याला पांढरा समुद्र. मस्त आहे ना? मस्त आहे. काय तुम्ही बोर झाला आहात रोजच्या तेच टेक्स्ट मेसेज, इमोजी, स्टिकर्स आणि GIF यूज करून? तर आज मी तुम्हाला एका अशा बद्दल बोलणार आहे जे तुमचा टेक्स्ट मेसेज आणि चॅटिंग एक्सपिरियन्सला एका वेगळ्या लेवलला घेऊन जाईल, ज्यात तुम्हाला ट्रेंडिंग स्टिकर्स आणि GIF मिळतील. आणि तो ऍप म्हणजे मराठी भारत कीबोर्ड. तुम्ही नॉर्मल इमोजीज सेंड केलेच असणार, पण मराठी भारत कीबोर्ड मध्ये तुम्हाला इमोजीज भेटणार विथ साऊंड इफेक्ट्स. या ऍपची दुसरी चांगली गोष्ट म्हणजे का एका नॉर्मल टेक्स्टला तुम्ही अट्रॅक्टिव्ह आणि कलरफुल टेक्स्ट मध्ये कन्वर्ट करू शकता. तुम्ही इतर माणसांचे स्टिकर्स वापरलेच असणार, पण मराठी भारत कीबोर्ड मध्ये तुम्ही स्वतःच्या चेहऱ्याचे स्टिकर्स वापरू शकता आणि तुम्ही स्टिकरवरच्या टेक्स्टला सुद्धा कस्टमाइज करू शकता. त्याने तुम्हाला ट्रेंडिंग स्टिकर्स बनवता येतात विथ अ रिजनल टच आणि त्यामुळे तुमचा चॅटिंग एक्सपिरियन्स वाढतो. तर तुम्ही कशाला थांबला आहात? तुम्ही तुमच्या बोरिंग टेक्स्ट मेसेजला एका अट्रॅक्टिव्ह टेक्स्ट मेसेज मध्ये कन्वर्ट करा आणि ते पण मराठी भारत कीबोर्ड ऍप वापरून. आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. आता काजलला कुठे घेऊन आलो आहे माहिती आहे का तुला? हा, मग मी सांगतो कुठे घेऊन आलो आहे. आम्ही पार्किंगला उभं आहे आता. तर आम्ही कुठे आलो माहिती आहे? रत्नागिरी मरीन फिश म्युझियम. अच्छा, फिश म्युझियम आहे रत्नागिरीचा. ओके, ठीक आहे, चला आता आपण जाऊया. हे व्ह्यू मस्त आहे. माझ्या पाठी तिकीट विंडो आहे, विचारूया कॅमेरा अलाउड आहे काय, बघूया आपण, आहे ना? इथून आपली एंट्री होत आहे. हे बाई असे असं वाटतं तर नकली आहे, ते उभे होत कसे आहे ना? हे त्या दिवशी ना ते त्यांच्या घरी होतं तो सिल्वर अरोना अरवाना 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 नाव आहे, अरवाना. तो असं लुक देतो, तो बोलतील कोण आले ते बघायला आम्हाला. डिस्कस कुठे गेलं? डिस्कस हे हा बघ, हे बघण्यासारखं आहे. किती मोठा आहे बघ. माशा किती आहेत बघ. हा बघ, पॅरेट फिश. पॅरेट फिश नाव आहे, पॅरेट फिश. दगडाला आवडली. हा, घेऊया दगडं. कलरची ना, मस्त आहे. शिंगटी, वॉकिंग कॅटफिश. हे कॅटफिश हे कसं करताय? कॅमेरा बघून हे करतोय ना? पोज दे. ब्लॅक घोस्ट नाय फिश. ब्लॅक घोस्ट हे बघ. हे ती झोपली वाटतं. हो, झोपलाय ना? हो, ही आडवी चालते का? बापरे, हे असं बघायला पण एकदम छान वाटतंय ना? लेअर्स बघून अशी पडते. हे बघ इकडे काय, लॉबस्टर, शेवंड. बापरे, इकडे पण इकडे दिसलाच ना. हा है ना? आपले मडके आहेत. हे कोंबडा मासा. दिस इज कोंबडा मासा. ए झिंगा. ते कसे बघ, टायगरसारखे आहेत ना? तो कसे चालतात बघ, कसे स्विमिंग करतात. अरे वरती येतात, ते वरती यायचं ट्राय करतात. हां, ये कॅमेरा बघून सर्व एक्साइट झालेले आहेत. वाम रेवन मोर्या फील. हा बघ, साप सारखं वाटतो ना? हे साप वाटतो तो. ये नाही रे. हा बघ आजल, लायन फिश. होय, लायन फिश. रेड टूटेड. हे रेड टूटेड बरोबर आहे बघ. दात बघ त्याचा कसं आहे ना? नाव बघ काय दिलं आहे, रेड टूटेड.
मोठा ना इथे हलणारे फिश आहेत ते ना गोल गोल ते बघ आहे ना. मी व्हिडिओ कॉल केला, ताई आहे, भाई आहे आणि मम्मी आहे आणि आमची काजल आहे, सर्वजण आहे. दिसतंय काय हे बघ, बघितलं काय. आता सर्व मम्मीला आणि ताईला दाखवतो आपण, तर बघितलं ना, आता त्यांना दाखवतो. मेन आहे ते दाखवतो आहे ना. इथे काय आहे, ब्लूबेल. चला तुम्हाला तर मी विचारतो, काजलला पण विचारतो. काजल कसा वाटला फिरायला. खूप छान आहे ना, वेगवेगळे प्रकारचे फिश बघायला भेटतात. वे टू म्युझियम, अजून मोठा म्युझियम आहे, इकडून पण होतं आहे ना, इथे पण आहे. एकदम बघण्यासारखं आहे ना. आपल्या हातावर बाटली खाल्ली. काचांना हात लावून आहे. हा बघा, हवा हवा. काय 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 ठेवलेलं बाटलीमधलं. हवा मोठा झिंगा, केवढा मोठा आहे बा हा, है ना. आउटडोअरला. आणि हा बघ काय सापसारखा लेसेड मोरे. आता तुम्ही मला विचाराल, इकडे एकाची तिकीट 20 रुपये, माझे 20 रुपये, काजलचे 20 रुपये, आणि आम्ही अजून 2 तिकीटं काढले बोटीचे. 20 रुपये बोटीचे, 20 रुपये बोटीचे, आणि कॅमेऱ्याचे 30 रुपये आहेत. चला इकडून बाहेर. इकडे काय लावलं आहे बघ, ते बघ शंख ना. चला पुढे पुढे. वा हे बघण्यासारखं आहे सर्व बघा. मस्त आहे हे. एक एक आपल्या घरी असतातच. हे छान बनवलं आहे ना. आलो आपण बाहेर. बघ चला, बोटिंगचे पैसे भरलेस ना. होय. चला चला चला, चालते ना हो. पाठी बसू. आता एकत्र किती बसतात हो ह्याच्यात. 7-8. आम्ही लक्की, आम्ही 2 जण बसलो. आमची पर्सनल राईड आहे. मस्त वाटतंय. बापरे, येऊन किती दिवस मध्ये बसे हालते गाडी. आम्ही पहिल्यांदाच बसलो आहे, काहीतरी वेगळं मी वाटतंय. दुसऱ्यांदा बसते. हा काय. अलिबागला गेलेली बोटीत. आता पटकन जरा आपण ताईला व्हिडिओ कॉल करूया. 1 राऊंड देतात, 1 राऊंड. हे बघा काय बोटीत बसलोय. ताई बघ अशा कशात बसलोय. हे पुढचं दाखव, पुढचं. बोटीत बसलाय. बोटीत छोटी आहे. 20 रुपये. मस्त आहे. पण रत्नागिरी आल्यापासून बसलो नव्हतं बोट कुठेच. पहिलं बसायचो, पूर्वी बोट खूप होते. इकडे फिशिंग होते. कोलंबी सोडता. मग आपल्याकडे कोलंबी आहे. मम्मी बघितलंस काय. आमच्या गावाला आम्ही चालवायची. तुम्ही चालवायची, पण आम्हाला बोट नाही दिसत ना. आता बघा, आपल्याला इकडे जायचं असेल तर काय करणार तुम्ही. फक्त हा फिरवणार ना. हां बरोबर, म्हणजे तिकडे गेली ती. दोन्ही केले की बरोबर तिकडे स्ट्रेट जाते है ना. आणि आता इकडे गेलं की अशी जाते. बाई बुडवताल बोट उठा. कुठे चालली, कुठे. या बाबा तुम्ही चालवा तुमची बोट. हा बस, मस्त वाटलं. कसं वाटलं हा इव्हनिंग. छान आहे. मस्त ना. मस्त. आता आम्ही दोघं आलो तर आता फॅमिलीला पण घेऊन येणार आम्ही. मम्मीला, ताईला, आईला, भाईला. दर्या किनारी आलेली आहे गाडी. ओशन समुद्रात आणि त्या नदीपेक्षा ही कधी स्टेबल वॉटरवर घेणं चांगलं. म्हणजे आपल्याला त्या वेव बोलतात ना, वेव सिकनेस, ओशन सिकनेस पण होत नाही, वॉटर सिकनेस पण होत नाही ना आपल्याला. तिकडे बांधला गेला. आम्ही लास्ट होतो इकडे. हो मस्त वाटलं, मस्त. थँक्यू. चला, हा पण एक पॉईंट रिकमेंड करतो आम्ही. मस्त आहे. 20, 40, 80 रुपीजमध्ये. कॅमेरा नसेल तर 80 रुपीज. मस्त एकदम पॉईंट. मजा आली. फिरण्यासारखं आहे. बाजूला काय काय बघ. लास्ट एक पॉईंट राहिला तुला दाखवायचा. काय खरं.
हां सगळं एका दिवसात. मग हा टाईम बरोबर आहे एकदम. होय. आता टायमिंग किती वाजले माहिती आहे का? आता बरोबर बघा 6:10 झाले. तुम्हाला पण कसं वाटतं आम्हाला सांगा. आमच्यासोबत तुम्ही पण फिरताय ना विदाऊट तिकीट. पोट आलेली आहे. चला बसूया. मला पाणी प्यायचं आहे. पी दर पॉईंट नंतर दर काय फिरल्यानंतर का पाणी पी आलेली. तर काजल चालवणार आहे. हा काजल. काजलला पण गाडी शिकवायची, काजलला पण ॲक्टिवा शिकवायची कमेंट आली होती ना तुमची. शिकतेस काय काजल? जसं प्लॅन केलं होतं प्लॅनिंगच्या हिशोबाने एकदम व्यवस्थित चाललो आहे. आता वाजले आहेत 6:15. बरोबर 6:40ला इकडे सनसेट होतो. आता बरोबर 2 सनसेट पॉईंट आम्ही बघितली. आता पांढऱ्या समुद्राच्या सनसेट पॉईंट आपण बघूया. कसं वाटतं? मस्त वाटतंय ना. मस्त आहे ना. सुंदर. व्हाईट सी. व्हाईट सँड आहे म्हणून त्याला व्हाईट सी नाव दिलेलं आहे. हे सर्व आम्ही रात्री मी पर्सनली सर्व गुगलमध्ये सर्च केलं. मग गुगल मॅपमध्ये सर्व लोकेशन टाकले आणि जवळजवळचे असेंडिंग आणि डिसेंडिंग काही म्हणू शकता तशा ऑर्डरने आम्ही आलेलो आहे. बरोबर ना. आणि एकदम मस्त वाटतंय. समोर एकदम भारी वाटतंय है ना. ते फोर्ट किल्ला बिल्ला तिकडनं झालं ना सर्व आपण. ते जेट्टी तिकडे आहे ना. सगळं जवळजवळच आहे. 625. लाटा बघा आता मोठे मोठे येत आहेत. भरतीची वेळ झालेली आहे. कृपया सगळ्यांनी आपापल्या घरी जावे आणि स्वतःची काळजी घ्यावी आणि घरी वरण भात जेवून झोपून जावे. तुमच्याकडे ते बदलापूरला कसे ओरडतात? नाही मी नाही बोलणार. टॅम्पॅटी लेलो टमाटी लेलो. आणि मग अजून एक भाजीवाला आहे ना तो पालक शेपू मेथी 10 रुपया. मस्त आहे एकदम. पुरण पांढरी आहे ना तिकडे म्हणून पांढरा समुद्र बोलतात. आता इकडे किती वाजले माहिती आहे का? 6:35. बस इकडे बस. कसं वाटलं तुला काजल आजचं सर्व पॉईंट्स आणि सर्व? अति सुंदर मन प्रसन्न. तुला ऑरेंज पाहिजे होतं ना ऑरेंज खायला. हो. मग ये समोरचा ऑरेंज. नको मी हनुमान नाही आहे. समोर काय व्ह्यू दिसतोय म्हणजे नॅचरल आईनी बघ ना. कधी रत्नागिरीला आलात आमच्या इकडे तर तुम्हाला आणू आम्ही इकडे फिरायला है ना. मग तुम्ही तिकडे समोर जाऊन खाली बनवू पण शकता काय बनवायचं ते. मस्त वाटतं एकदम. चला आता मॅडमला लागले भूक वाटतं. होय है ना. मग आता जाऊन आम्ही जरा खातो वगैरे आणि मग घरी जाऊया. आपले बुबू वाट बघत असतील. कुठे गेले? पोटात बुबू लागले वाटतं काजलच्या. होय. चला आता आता ऑलमोस्ट कलर पण चेंज झाला ना पूर्ण. आता सनसेट होतोय. मस्त वाटलेलं आहे. आता आम्ही घरी जातो. बरोबर ठीक आहे. चला मस्त आहे. एक पूर्ण जाते का बघा तोंडात. आताच खाल्ली. पैसा देते पूर्ण गेली. काय घेतलं? फ्रूट सॅलड. काय? फ्रूट सॅलड. टेस्ट कर. चमचा केवढा मोठा आहे बघा. थंड आहे. हा सर्व फिरलो आणि खाल्ला सर्व बाहेरच. हे थंड पण मस्त वाटतं. इथे बघा आम्ही आलो आहे. पूर्ण रत्नागिरी फिरलो. मस्त ना सर्व ठिकाण फिरलो. मस्त वाटलं पण थोडं दमाल झालं. आता व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. बाय.